Hello everyone, welcome once again in English video lecture with Professor Randir. Friends, today we have to deal a poem from section number 2 which name is 2.2 Indian Weavers. This poem is written by the famous Indian author Sarojini Naidu. She was the pioneer in Indian freedom struggle movement. What is the idea or theme or the central idea of the poem? That part we have to learn in this lecture. Before going to learn the actual stanzas of the poem, we have to deal a first part that comes in icebreakers. So let's start the icebreaker part. See the very first question on your screen. I am going to read it. Artisans are also called craftsmen. They are creators of diverse goods and use their hands to create unique, functional and also decorative items using traditional techniques. Now complete the web given below. The question is very simple. I am going to explain in bilingual language. आर्टिसन्स आर ऑल्सो कॉल्ड क्राफ्टमॅन्स. जे कलाकुसरीचं काम करतात त्यांना क्राफ्ट्समॅन म्हणून ओळखलं जातं. आणि त्यांच्यामार्फत ज्या काही वस्तुपदार्थ बनवले जातात ते हँडमेड असतात, युनिक असतात, त्यामध्ये खास काही विशेष असतं, फंक्शनल अँड ऑल्सो डेकोरेटिव्ह. शोभेच्या वस्तू असू शकतात, काही फंक्शनल वस्तू असू शकतात आणि त्या वस्तू ट्रॅडिशनल टेक्निक्सद्वारे बनवले जातात. पारंपरिक पद्धतीने त्यांचं जे कौशल्य असतं ते आत्मसात करून त्या वस्तू, कलाकुसरीच्या वस्तू ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात किंवा बनवत असतात. तर अशा कोणकोणते जे व्यवसाय आहेत किंवा क्राफ्ट्समॅन ब्रँचेस आहेत, आर्टिसनचे प्रकार कोणते आहेत हे आपल्याला माहिती करून घ्यायचे. हेअर इज अ हिंट प्रोव्हाइडेड टू अस डिफरंट टाईप ऑफ आर्टिसन्स. वेगवेगळे जे आर्टिसन्स आहेत किंवा कलाकुसरीचं काम करणारे जे लोक आहेत, अशा लोकांबद्दल आपल्याला इथे जो प्रोफेशन आहे ते इथे सांगायचं आहे. वन इज ऑलरेडी गिवन टू अस, गोल्डस्मिथ. अ पर्सन हू मेक अ ज्वेलरी दॅट्स कॉल्ड गोल्डस्मिथ. त्याला आपण जनरल भाषेमध्ये सोनार असं म्हणतो. हे व्यवसायाशी रिलेटेड असलेले प्रोफेशन आणि तेच ते पारंपरिक पद्धतीने पुढे चालत आलेले आहेत. अनदर वन इज दॅट द प्रोफेशन इज ब्लॅकस्मिथ. गोल्डस्मिथ, ब्लॅकस्मिथ, दीज टू प्रोफेशन्स आर रिलेटेड अबाउट द मेटल्स. धातूंशी निगडीत असलेले व्यवसाय आहेत. गोल्डस्मिथ म्हणजे सोनार आणि ब्लॅकस्मिथ म्हणजे लोहार. जो लोखंड, आयर्न यावरती प्रक्रिया करून त्यांना वेगवेगळे आकार, वस्तू बनवतो, अशा व्यावसायिक व्यक्तीला ब्लॅकस्मिथ असं म्हटलं जातं. अनदर वन इज दॅट मेसन. मेसन, अ पर्सन हू बिल्ड अ हाऊस, फार्म, सच अ पर्सन कॉल्ड मेसन. इन रेग्युलर लँग्वेज वी कॉल हिम गवंडी. सामान्यपणे आपण त्याला गवंडी या नावाने ओळखतो, बट इन इंग्लिश इट्स कॉल्ड मेसन. Another profession or the artisans is a cobbler. A person who makes shoes or chappals, repair it, all kinds of the works he do with it, such person called cobbler. म्हणजे आपण त्याला चप्पल वगैरे दुरुस्ती करणारा, जनरली इन आवर इंडियन ट्रॅडिशन वी कॉल इट चांबार या नावाने ओळखलं जातं. इट्स ॲन अ कास्ट ऑल्सो, but it is related about the profession. Florist. Another profession is that the florist. Florist म्हणजे जे फुलाचा व्यवसाय, उद्योग करतात त्यांना फ्लोरिस्ट म्हटलं जातं. It is the artisans, they make a garlands for goddesses or all the functional program. Another profession we can put here, the profession is a caricaturist or the painter also we call it. की जो व्यंगचित्र वगैरे बनवतो, त्याचबरोबर सामान्य चित्रकार, रंगकाम करणारा
painter, we call it painter. Such a professions are the called the craftsmen. कलाकुसरीच्या वस्तू असतात त्यांच्याकडे. अशा बरेचसे जे व्यवसाय आहेत की त्यामध्ये स्किल त्यांचं ते दाखवत असतात. एनिवे द पॉईंट इज क्लिअर आय थिंक सो. द नेक्स्ट टॉपिक और द पॉईंट इज डिस्कस विथ युअर पार्टनर द सीझन्स ऑब्लिक ऑकेजन्स व्हेन वी नीड. काही प्रसंगी आपलं ऋतूनुसार प्रसंगानुसार आपण वेगवेगळ्या प्रकारचे कपडे परिधान करत असतो आणि त्या कोणत्या कंडिशनला कोणत्या ऑकेजनला आपण परिधान करतो हे इथं आपल्याला सांगायचं आहे. सिम्पल आहे. वुलन क्लोथ्स, इस्पेशली वी यूज वुलन क्लोथ्स इन विंटर सीझन टू प्रोटेक्ट फ्रॉम द कोल्ड. कॅज्युअल क्लोथ्स, सच अ क्लोथ्स वी यूज इन ऑफिस, ॲट होम ऑल्सो. Rich silk clothes on the occasion of marriage or function party, such time we use a rich silky cloth especially in marriage. प्रामुख्याने विवाह प्रसंगी आपण असे महाग असलेले कपडे घालतो, रिच किंवा सिल्क असलेले. कलरफुल कम्फर्टेबल क्लोथ्स वी एस्पेशली यूज इन पार्टीमध्ये अशा प्रकारच्या कपड्यांचा समावेश आपल्या परिधानामध्ये असतो. नेक्स्ट क्वेश्चन, लेट्स प्ले अ गेम. द टीचर विल आस्क द स्टुडंट्स सम क्वेश्चन्स. स्टुडंट्स विल अंडरस्टँड दॅट देर आर सम एक्सेप्शन टू द रूल्स. लेट स्टार्ट. बघा त्याच्याशी रिलेटेड असलेले जे प्रोफेशन किंवा रिलेटेड असलेल्या गोष्टी आपल्याला सांगायच्या आहे. वन हू वेव अ विवर. बघा आपल्याला एक प्रोफेशन दिलेलं आहे. जो कोणी विणकाम करतो, कलाकुसरीच्या वस्तू म्हणजेच कापड विणण्याचं काम जो करतो त्याला विवर म्हटलेलं आहे. वन हू प्लेज अ गेम इज अ प्लेयर. जो काही खेळ वगैरे खेळतो अशा व्यक्तीला आपण प्लेयर म्हणू शकतो किंवा साहजिकच प्लेयरच म्हटलं जाणार आहे. नो डाऊट इन दॅट. वन हू सिंग इज अ सिंगर. ऑब्वियसली जो काही गाणं वगैरे गीत गातो त्याला सिंगर असं म्हणतो आपण. वन हू डान्स इज अ डान्सर. वन हू टीचेस इज अ टीचर. वन हू कुक इज अ व्हॉट इज कॉल्ड टू इट कुक ऑर शेफ. जो कोणी स्वयंपाक वगैरे करतो त्याला कुक किंवा शेफ म्हटलं जातं. We have often seen the picture of गांधीजी spinning in his चरखा. बघा गांधीजींचं एखादं चित्र जर बघितलं आपण तर त्या चित्रामध्ये गांधीजी चरख्यावरती सूत कातताना आपल्याला दिसतात. स्पिनिंग ऑन हिज चरखा. डिस्कस द रिझन बिहाइंड दिस. या मागचं कारण काय असावं. वन हॅज गिवन फॉर अस. त्यामागचं कारण एक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. टू गिव्ह रुरल पीपल अन ऑपॉर्च्युनिटी टू अर्न देअर लाईव्हलीहूड. ऑब्वियसली जे काही ग्रामीण भागात राहणारे व्यक्ती आहेत अशा लोकांना एक उपजीविकेसाठी हा व्यवसाय करण्यामागचा त्यांचा उद्देश दिसून येतो. अनदर थिंग इज दॅट टू स्टार्ट अ स्वदेशी मुवमेंट. स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याच्या उद्देशाने चरखा हा आपल्याला महत्त्वपूर्ण आहे. कारण की जे ब्रिटिश कालावधीमध्ये ब्रिटिश सरकार भारतीय कच्चा माल इंग्लंडमध्ये घेऊन जात असायचा आणि परिणामी पक्का माल तो भारतामध्ये जास्त किमतीमध्ये विकला जात असायचा. मग होणारं जे नुकसान आहे ते भारतीय लोकांचंच होत असायचं आणि परिणामी या उद्देशाने गांधीजींनी स्वदेशी चळवळ सुरू केली होती. देर आर अनदर रिझन्स बिहाइंड इट आर टू गिव्ह द सेल्फ एम्प्लॉयमेंट फॉर द वर्कर्स. स्वतःचे व्यवसाय उद्योग निर्माण करण्याच्या उद्देशाने ते महत्त्वपूर्ण होतं. नेम सम टूल्स यूज बाय द विवर्स. जो विवर आहे तो कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू वापरतो ते आपल्याला सांगायचं आहे. साहजिकच आता या वस्तू एक दिलेला आहे लूम. अनदर वन इज दॅट वी कॉल इज नीडल अँड I think other things that he carried for his profession that are we have to explain here. Now I am going to tell you the things which is used by the weaver
woolen things also. Name some types of yarn used in the waves. Linen, cotton. Then another one is that jute. अशा प्रकारच्या धाग्यांचा वापर केला जातो. See the next page, the introduction about the poetess Sarojini Naidu. The lifespan of this person or this woman from the year 1879 to 1949. She was a political activist. Obviously, we know her very well. आपण त्यांना चांगल्या रीतीने ओळखतो कारण की स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. Feminist and the first Indian woman who became the president of the Indian National Congress. स्त्रीवादी व्यक्ती आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली होती. त्यांनी ते अध्यक्षपद भूषवलेलं होतं. अशा ख्यातनाम अशा लेखिका, स्वातंत्र्य सेनानी. She was an important figure in Indian struggle for independence. The major role of such a lady is she participated in Indian struggle for independence and she conquered the British government. Sarojini Naidu's work as a poet earned her the sobriquet of नाइटिंगेल ऑफ इंडिया. भारताची कोकिळा म्हणून त्यांना जी पदवी बहाल केली आहे त्याचं कारण की त्यांनी लिहिलेल्या कवितेमुळेच. त्यांचे जे लिखाण आहे, साहित्यामधलं योगदान हे मोलाचं आहे. लेटर शी बिकेम द गव्हर्नर ऑफ द युनायटेड प्रोव्हिन्स इन 1947. बिकेम द फर्स्ट वुमेन टू होल्ड द ऑफिस ऑफ द गव्हर्नर इन इंडिपेंडंट इंडिया. 1947 साली त्यांना भारतीय गव्हर्नर म्हणून नियुक्त करण्यात आलेलं होतं आणि त्या प्रथम भारतीय गव्हर्नर महिला होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. अ फेमस पर्सन. द कॉन्ट्रीब्युशन इन ऑल द फील्ड्स इज व्हेरी आउटस्टँडिंग. नाउ अबाउट द पोएम इंडियन व्ह्युअर्स. द टायटल फॉर द पोएम इज व्हेरी सिम्पल. व्ह्युअर्स म्हणजेच की विणकाम करणारे, वस्त्रोद्योगाशी रिलेटेड असलेले जे व्यक्ती आहेत किंवा वस्त्रनिर्मिती करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना वीवर्स असतं म्हणतात. आणि सामान्यपणे भारतीय सूतगिरण्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात होत्या. सुरत, त्यानंतर कलकत्ता, मुंबई, मद्रास या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सूतगिरण्या त्या काळी होत्या आणि भारतीय लोक या व्यवसायाशी निगडीत होते. इंडियन वीवर्स is a short poem where the poet talks about 3 types of garments that the weavers weave at three particular times of a day. Obviously, in this poem, poet has given the idea about the 3 type of the garments that is wear by the person in his life span. मानवी जीवनामध्ये आपण वेगवेगळ्या प्रसंगी जी काही वस्त्र परिधान करतो त्यामागचा काही उद्देश असतो. अ गारमेंट वी यूज ऑन अ पर्टिक्युलर ऑक्युजन इव्हेंट्स दॅट हॅज द इम्पॉर्टन्स. ईच स्टांजा ऑफ द पोएम प्रेझेंट्स द 3 इम्पॉर्टंट इव्हेंट्स ऑफ ह्युमन लाईफ. या कवितेतली प्रत्येक स्टांजा म्हणजे 3 स्टांजा आपल्याला मानवी जीवनातील 3 टप्पे दर्शवतो. The very first stage of the life is the birth step or the birth stage. The second stage of life is adulthood. We call it youth or young. And the last and final stage of the life is death. We call it old age. वृद्धावस्था. Senior citizen we call them generally. The colors mentioned in the stanzas are very significant as they indicate the moods related to the events. आणि प्रत्येक प्रसंगी जे वस्त्र आपण परिधान करतो त्या वस्त्राचा जो रंग आहे तो काहीतरी विशेष असतो, प्रसंगाला अनुसरून असतो.
या सर्व गोष्टीचा आढावा कवीने या 3 स्टांजामध्ये व्यक्त केलेला आहे. So without wasting our time, so let's start the very first stanza. That part we have to learn here. The title of the poem is Indian Weavers. The stanza is very simple. Weavers weaving at break of day. Why do you weave a garment so gay? Blue as the wing of a halcyon wild, we wave the robes of a newborn child. It is a 4-line stanza. The very simple meaning of each stanza: weavers weaving at break of day. In the very first stanza, poet has given the idea about the weaver's life, how they work constantly from the early morning to the midnight. And at the very first stage of life, it is a birth step or the birth stage. At this moment, what they are doing, a poet who asking a question to the weavers: why do you weave a garment so gay? कवयित्री प्रश्न विचारते त्या विणकरांना की तुम्ही या रीतीचं कापड का विणतायत. गारमेंट इट मीन्स अ क्लोथ, वस्त्रालय किंवा वस्त्र म्हणू शकतो आपण त्याला. फॅब्रिक इंडस्ट्री इंडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेल्या आहेत आणि त्याची व्यापकता आपल्याला माहितीच आहे. वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये भारत हा एक नावाजलेला देश म्हणून ओळखला जातो आणि स्वतंत्र काळामध्ये पण आणि आता स्वातंत्र्योत्तर कालावधीत सुद्धा भारतीय वीवर्स यांचं मोलाचं योगदान आपल्याला दिसून येत आहे. व्हाय डू यू वेव अ गारमेंट सो गाय? अ पोएट हू आस्किंग अ क्वेश्चन टू द व्ह्यूअर्स की ते या रीतीचं कापड का विणतायत. द कलर ऑफ द क्लोथ और द गारमेंट इज ब्ल्यू ॲज द विंग ऑफ द हेल्कॉन वाईल्ड. की एखाद्या किंगफिशर पक्षाच्या पंखांना जो रंग आहे ब्ल्यू, त्या रंगाचं कापड ते विणत आहेत. आणि त्याचं मागचं काय रहस्य, काय कारण असावं असं कवयित्री जाणून घेणे इच्छिते आणि त्याला रिप्लाय दिलेला आहे व्ह्यूअर्सने. द रिप्लाय फ्रॉम द व्ह्यूअर्स इज दॅट वी वेव द रोब्स ऑफ अ न्यू बॉर्न चाइल्ड. व्हॉट दे आर given the answer to the poet is answer is very simple. They are weaving the robe of a newborn child. की नुकतंच ज्याचा जन्म झाला आहे अशा नवजात बालकासाठी ते कपडे बनवत आहेत किंवा त्या बालकासाठी कापड की ते ब्ल्यू कलरचं कापड ते त्याच्यासाठी विणत आहे असं ते उत्तर देत आहेत. इट्स अ व्हेरी सिम्पल मीनिंग ऑफ द फर्स्ट स्टांजा. इन जनरल the first stage of life is birth, and on this occasion we use the clothes like such a robe of a newborn child. We call it in general की लहानपणी जे बालक असतात त्यांना जे कपडे परिधान केले जातात ते रंगीबेरंगी असतात आणि प्रामुख्याने ब्ल्यू कलर त्यामध्ये जास्त नॉर्मल किंवा कॉमनली यूज केला जाणारा असतो. अशा प्रकारचं रिप्लाय त्या कवीला मिळाल्यानंतर कवयित्री त्या ठिकाणी तिच्या प्रश्नाचं उत्तर समाधान होते आणि ऑन द नेक्स्ट टाइम शी नोटीस द व्ह्यूअर्स आर वर्किंग कंटिन्युअसली अँड दे आर मेकिंग अ गारमेंट ब्राईट. सी द सेकंड स्टांजा ऑफ द पोएम. व्ह्यूअर्स वेविंग ॲट फॉल ऑफ नाईट. इन द फर्स्ट स्टांजा वी हॅव लर्न दॅट दे आर स्टार्टेड their work very early in the morning. अगदी पहाटेपासूनच त्यांचं काम सुरू झालेलं आहे. दे आर स्टील वर्किंग फॉल ऑफ नाईट. आता संध्याकाळची वेळ झाली, अंधार पसरायला लागला आहे. इट्स अ ट्विलाईट सिच्युएशन. स्टील दे आर वर्किंग ऑन देअर हँडलूम. त्या हातमागावरती त्यांचं काम अजूनही चालू आहे. शी वन्स अगेन अवेकिंग क्वेश्चन आस्क्ड बाय टू द व्ह्यूअर्स इज दॅट व्हाय डू यू वेव अ गारमेंट सो ब्राईट. तुम्ही या रीतीचं चमकदार, तेजस्वी, सोज्वळ असं कापड का विणतायत असा प्रश्न कवयित्री विचारते. द आन्सर अँड शी ऑल्सो वॉन्टेड टू नो
The like the plumes of peacock, purple and green, we wave the marriage veil of a queen. And the color of the garment is like a peacock's feather, plum of a peacock, purple and green. जो मोर आहे त्या मोराच्या पंखांचा जो रंग आहे पर्पल आणि ग्रीन, त्या रीतीचं दिमागदार असं कापड तुम्ही विणताय, तर कोणासाठी विणताय हे ते कवयित्री जाणू इच्छिते. द रिप्लाय फ्रॉम द विवर्स टू द क्वेश्चन इज व्हेरी सिम्पल अँड व्हॉट दे स्टेटेड हिअर, दे हॅव answer to the poet is that we wave the marriage veil of a queen. It is a second stage of life. In youth everyone gets married and therefore they purchase a several kind of the clothes or the costume for their marriage. लग्न समारंभासाठी यूथ इस्पेशली तरुण वर्ग आपापल्या चॉईसनुसार कपडे परिधान करत असतात आणि त्या लग्न प्रसंगी जे कपडे असतात ते विशेष असतात, ब्राईट असतात, आकर्षक रंग त्यांचा असतो. आणि अशा स्वरूपातलं कापड हे विवर्स म्हणजेच विणकर विणत आहे आणि ते जाणून घेण्यासाठी कवयित्री इच्छुक झालेली होती आणि तिच्या प्रश्नाचं उत्तर समाधानकारकपणे त्यांनी दिलेलं आहे. दे आर वेविंग द मॅरेज वेल ऑफ अ क्वीन. लग्नासाठी लागणारा जो पोशाख आहे तो एका राणीसाठी किंवा एखाद्या नववधूसाठी ते विणत आहे असं रिप्लाय देण्यात येतो आहे. फ्रेंड्स, इन दिस व्हिडिओ लेक्चर वी हॅव लर्न ऑलमोस्ट 2 स्टांजाज ऑफ द पोएम. रिमेनिंग पार्ट ऑफ द पोएम वी विल लर्न इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. Still you have to study of the poem at home and learn another part that is comes in your poem. Thank you.